काल होतो मंगळवारचा बाजार. अशी भरताची वांगी भेटली आणि 50 रुपयाचं वाटं लावलं होतं. 4 वांगी होती. जेवणात मी मस्तपैकी असा भरता केलेला आहे. छान लागतं ह्या पद्धतीतला भरता. वांगं चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याच्यानंतर पुसून व्यवस्थित घ्यायचं. पुसून घेतल्यानंतर आपल्याला त्याला तेल लावून घ्यायचं. तेल लावून नंतर चिरा मारायच्या. त्यामुळे ना वांगा बरा शिजला जातो आतून. आता ना बाहेर ना सासऱ्यानी चूल पेटवली होती मस्तपैकी. सासऱ्यानी माका चुलीवर वांगी भाजून दिली. थंड करून घेते आणि थंड करून झाल्यानंतर ते वांग्याची सालं काढून घ्यायची. सालं काढून घेतले. आता मी ती कुस्करण घेते. मस्त असं कुस्करं करून घेतलंय. आता यामध्ये कांदो, मिरची, कोथिंबीर, लिंबाचा रस, चवीपुरता मीठ घातले. सगळं मिक्स करून घ्यायचा. फोडणी घालायची. लसणाची फोडणी घालायची. थोडी मोहरी, मालवणी मसाला, काश्मीरी मिरची पावडर. भरतामध्ये ना फोडणी घालून बघा मस्त लागता. वरून भरपूरसा ओला खोबरा घालायचा, कोथिंबीर आणि मस्त असं हे मिक्स करायचं. तयार असा झटपट असा वांग्याचा भरता. आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा करून पण पहा.